नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सावंतवाडी जेलची संरक्षक भिंत कोसळली। विवाहितेनं का उचललं टोकाचं पाऊल। आणि वीज प्रश्नी निलेश राणेंनी सभागृह घेतलं डोक्यावर। आता पाहूया सविस्तर बातम्या। कोकणातला पावसाळा आणि विद्युत यंत्रणा यांचं एक नातं झालंय। आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला चीफ इंजिनियर नाही, डिव्हिजन आहे रत्नागिरी। आमच्याकडे फुल टाइम चीफ इंजिनियर नाही, आम्हाला उठून जावं लागतं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये। इथले अधिकारी रत्नागिरी जिल्ह्यात येतात जातात, हे 2-2, 3-3 दिवस परत येत नाहीत। आम्ही उत्तर कोणाकडून घ्यायची अशा शब्दात आमदार निलेश राणेंनी जिल्ह्यातील विद्युत यंत्रणेचे अक्षरशः वाभाडे काढले। कोकणातला पावसाळा आणि विद्युत यंत्रणा यांचं एक वेगळं नातं झालंय असं समजण्यामध्ये काय हरकत नाही। काय झालंय, मी उत्तरामध्ये या लक्षवेधीच्या जे उत्तर आहे ते रुटीन उत्तर आहे। 19 आणि 20 मेला महाराष्ट्रात पाऊस पडला, सर्वात जास्त कोकणात पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये जे काय नुकसान झालं त्या नुकसानीचे पंचनामे मी उत्तरामध्ये शोधतोय। तर अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये फक्त जिल्ह्यामध्ये मी विचारलेल्या लक्षवेधी सूचनेमध्ये फक्त एकाच ठिकाणाचा उल्लेख आहे। मी जेव्हा अधिकाऱ्यांना जेव्हा फील्डवर होतो जिल्ह्यामध्ये सांगत होतो, किमान 15 ते 16 लोकेशन आम्ही अधिकाऱ्यांना तिकडे कळवलेले आणि लक्षवेधीमध्येही विचारलं होतं त्याचं काय झालं। तर लक्षवेधीमध्ये एकाच ठिकाणाची तिकडे उल्लेख केलेला आहे। दुसरा विषय, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला अध्यक्ष महोदय चीफ इंजिनियर नाही, विद्युत यंत्रणेचा MSEBचा नाही, डिव्हिजन आहे रत्नागिरी। आता रत्नागिरी डिव्हिजन मध्ये चीफ इंजिनियर बसतात, आमच्याकडे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बसतात, आमच्याकडे फुल टाइम चीफ इंजिनियर नाही। आम्हाला उठून जावं लागतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये। आम्हाला उत्तरं जर घ्यायची असतात तर आम्हाला 100-150 किलोमीटर लांब जावं लागतं। हे जे अधिकारी उठतात आणि रत्नागिरीत जातात ते 2-2, 3-3 दिवस परतच येत नाही। आम्ही उत्तरं कोणाकडून घ्यायची। त्या मीटिंग मध्ये मंत्री महोदय, त्या मीटिंग मध्ये रत्नागिरी डिव्हिजन या घटनेनंतर 19 आणि 20 मेच्या पावसाळ्यानंतर एक रत्नागिरीमध्ये मीटिंग झाली, चीफ इंजिनियरनी बोलवली। त्या मीटिंग मध्ये माझ्या कुडाळ मतदारसंघामध्ये किंवा कुडाळ सर्कलमध्ये 200 पोल हे पडलेले आहेत असं जाहीर झालं, तिथे प्रूव्ह झालं। आता 200 पोल पडले, त्याचा पंचनामा झाला, त्याचा ऑडिट झाला, तुमच्या खात्यामध्ये त्याची नोंद झाली। आम्हाला रिटर्न किती मिळाले अध्यक्ष महोदय? फक्त 15। मंत्री महोदय, आपण याची नोंद घ्यावी। आपण सांगताय सगळं सुरळीत आहे, आम्ही सगळं काय व्यवस्थित करू, होणार कधी? हे होणार कधी? जो DPR झालाय कोकणाच्या विद्युत यंत्रणेचा तो 2008च्या अगोदर झालाय। आता DPRच आमच्या इतक्या वर्षा अगोदरचा झालाय। रिपेअर अँड मेंटेनन्स मध्ये आम्हाला किरकोळ पैसे मिळतात। रिपेअर अँड मेंटेनन्स मध्ये आम्हाला जे पैसे मिळतात अध्यक्ष महोदय ते एवढे किरकोळ आम्हाला पैसे मिळतात की त्याच्यातून रिपेअर अँड मेंटेनन्सच होणार नाही। आत्ताच्या या पावसामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये फील्डवर गेलो मंत्री महोदय, मी एक मीटर बॉक्स उघडायला लावला, त्या मीटर बॉक्स मध्ये मेलेला साप सापडला। आता मेलेला साप सापडला म्हणजे तो मीटर बॉक्स कधी उघडला असेल, त्याची दुरुस्ती कधी झाली असेल। आणि मग तुम्ही सांगताय आम्ही सायक्लोन रिस्क आम्ही हे देतोय, स्कीम देतोय। त्याची मीटिंगच झाली 2008ला, त्याचे पैसे अस्तित्वात आले 2018-19ला, म्हणजे 10 वर्ष सायक्लोन रिस्क मॅनेजमेंट शून्य। मग आला RDSSचा विषय, रिव्हॅम्प डिस्ट्रीब्युशन सिस्टम। आता रिव्हॅम्प डिस्ट्रीब्युशन सिस्टम मध्ये
त्याच्यामध्ये 2 सब स्कीम चालतात. एका स्कीम मध्ये मंत्री महोदय पैसे जे वापरण्यात आले ते फक्त 10% आहेत अजूनपर्यंत. तुम्हाला 2026 मध्ये ती स्कीम संपवायची आहे. कशी संपवणार आहात आपण एका वर्षामध्ये? जे 10 वर्षात झालं नाही ते तुम्ही एका वर्षात कसं संपवणार आहे? वीज खात्यातील 11 कंत्राटी कामगारांनी प्राण गमावलेत. ते प्राण परत येणार आहेत का? त्यांना नुकसान भरपाईबाबत विचारलं असता डिपार्टमेंट सांगतं ठेकेदार देणार आहे. ठेकेदार सांगतो माझी जबाबदारी नाही. 11 लोकांपैकी एकालाही रुपया मिळाला नाही असं सांगत कोकणामध्ये असलेला जुना डीपीआर दुरुस्त करून मिळणार का असा सवाल करत, त्याचबरोबर तुम्ही आम्हाला किरकोळ पैसे देऊ नका. किरकोळ पैशांची गरज नाही. द्यायचं असेल तर लमसम द्या. कोकण काही मागत नाही अशी संतप्त भावनाही आमदार निलेश राणेंनी सभागृहात व्यक्त केली आहे. कामगार साहेब, मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय हे सगळे आमच्या जिल्ह्यामध्ये 90% कंत्राटी कामगार आहेत. कंत्राटी कामगार असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती नसते. वादळ येतो, अतिवृष्टी येते, पाऊस येतो, जेव्हा डिपार्टमेंट सांगतं त्या कंत्राटी कामगाराला आता तू पोलवर चढ, तो पोलवर चढतो. मंत्री महोदय 11 दगावले, 11 लोकांनी प्राण गमावले. ते प्राण परत येणार आहेत का? प्रश्न हे सांगितल्याशिवाय प्रश्न विचारता येणार नाही. 2 मिनिटं मला द्या, मी 2 मिनिटात माझा प्रश्न विचारतो. 2 मिनिटं द्या. हे 90% कंत्राटी कामगार, त्यांना खाली काय करायचंय माहित नाही. अच्छा, त्यांचा जीव गेला. डिपार्टमेंटला मी विचारलं काय झालं यांचं. अध्यक्ष महोदय, ते 11 लोकांचा जीव गेला. त्यांना आम्ही विचारलं की ह्यांचे पैसे, ह्यांचा मोबदला, ह्यांची नुकसान भरपाई कोण देणार आहे? डिपार्टमेंट सांगतं ठेकेदार देणार आहे. ठेकेदार सांगतो माझी जबाबदारी नाही. एकही रुपया 11 लोक गेले, कोणालाही मिळालेला नाही. मंत्री महोदय, माझा तुम्हाला प्रश्न आहे. आता मी प्रश्नावर येतो. अध्यक्ष महोदय, हा जो कोकणामध्ये जुना डीपीआर आहे, कमी दाबाची जी काही स्कीम आहे, मग उच्च दाबाची जी स्कीम आहे, त्याचे पैसे अजून अखर्चित आहे. आम्हाला जो इलेक्ट्रिसिटीचा दाब मिळतो तो एवढा कमी दाबाची आम्हाला इलेक्ट्रिसिटी मिळते. अध्यक्ष महोदय, आम्हाला हा डीपीआर दुरुस्त करून मिळणार आहे का? लवकरात लवकर तो मिळणार आहे का? आणि हे सगळे मेंटेनन्सचे पैसे तुम्ही आम्हाला किरकोळ पैसे देऊ नका. मंत्री महोदय, किरकोळ पैशाची गरज नाही. द्यायचं असेल तर लमसम द्या. कोकण काय मागत नाही. कोकण कधीच काय मागत नाही तुमच्याकडे. 15-15 वर्ष दुरुस्तीला पैसे नाहीत. 15-15 वर्ष आमच्याकडे एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चरची कुठली लाईन पडलेली नाही. भूमिगत तुम्ही करायला निघालेला आहात. रस्ते खोदून ठेवलेत. तिथे डिपार्टमेंटला मी विचारतोय रस्ते खोदून ठेवलेत, काम कधी सुरू होणार? काम सुरू व्हायला मागत नाही. या डिपार्टमेंटमध्ये चाललंय काय मंत्री महोदय? एकदा आम्हाला आणि महाराष्ट्राला सांगूनच टाका. कोकणांनी मागायचं बंद करावं का? अध्यक्ष महोदय, आम्ही काय प्रश्न विचारणार आहे? कोकणाला काय मिळालंच नाही. 15-15 वर्ष जुना इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही अजूनपर्यंत भोगतोय. अध्यक्ष महोदय, लाईट जाते 4-4 दिवस येत नाही. मालवण सारख्या पर्यटकांच्या ठिकाणी जिथे पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात, 4-4 दिवस लाईट नाही. लोक रस्त्यावर आहे. आम्हाला सहन करायची सवय झाली. मंत्री महोदय, आम्हाला सहन करायची सवय. हे किती वर्ष आम्ही सहन करणार आहे? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून जे काही प्रश्न विचारायचे आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला उपाय काय काढून देणार? आमचा डीपीआर कसा काढणार? आणि जेवढे तुम्ही सगळे स्कीम चालवताय त्या स्कीमचे पैसे आम्हाला किती मिळणार? किरकोळ पैसे नको. आम्हाला द्यायचं असेल तर भरीव द्या. किरकोळ पैसे आम्हाला मान्य नाहीत. ह्याच्यावरती मंत्री महोदय आपण उत्तर द्यावं. शक्तीपीठमध्ये बाधित होणारा निसर्ग हा जागतिक हॉटस्पॉट मधील एक हॉटस्पॉट आहे असं मत डॉक्टर जयेंद्र पोरुळेकर यांनी व्यक्त केलंय. खऱ्या अर्थाने इकोसिस्टीमची गावं आहेत, प्रजाईल गावं आहेत. कारण इथला निसर्ग हा जागतिक दर्जाच्या हॉटस्पॉटमध्ये येणार आहे. डॉक्टर माधवराव गाडवे सरांची जी समिती होती, वेस्टर्न घाट इकॉलॉजिक एक्सपर्ट पॅनल, यांनी पूर्ण पश्चिम घाट, म्हणजे पश्चिम घाट हा 6 राज्यात होता. गुजरातचा थोडासा भाग आहे, महाराष्ट्र आहे, गोवा आहे, कर्नाटक आहे, थोडा तामिळनाडूचा भाग आणि केरळ. आता या पूर्ण पट्ट्यात जो हॉटस्पॉट आहे, ज्याला म्हणतात हॉटस्पॉट इन अ हॉटस्पॉट, तो आपला भाग आहे.
म्हणजे एवढा तो प्रेस्टिजियस आहे, हेरिटेज आहे. म्हणजे एखादं जंगल तुम्ही कापू नये, पण कापलं, ज्याला आपण साध्या भाषेत रान म्हणतो, ते 13 वर्षात पुन्हा उगवतो. राज्य सरकारला भस्म्या रोग झालाय, त्यांचं पोट कधीही भरणार नाही. विकासाला आमचा विरोध नाही, पण पर्यावरणाचा समतोल राखून तो झाला पाहिजे, असं मत निसर्ग अभ्यासक डॉक्टर सतीश लळित यांनी व्यक्त केलंय. विकासाचा मुद्दा या ठिकाणी निघाला, डॉक्टरांनी सांगितलं आणि भाई पण म्हणाले, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, विकास आम्हाला हवा आहे. परंतु हे जे सरकार आता आहे, एक तुम्हाला माहिती आहे की भस्म्या नावाचा रोग असतो, तर पोटात म्हणजे किती खाल्लं तरी त्याला भटकती थांबतच नाही. या सरकारने तथाकथित विकासाचा भस्म्यावर झालेला आहे. आपण जे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट सगळे करतो आहोत, ते सगळे म्हणजे हे अनावश्यक प्रोजेक्टच जास्त याच्यामध्ये असतात. त्याचं कारण हा भस्म्या रोग आहे. आणि आपले जे सन्माननीय गडकरी साहेब आहेत, त्यांना ह्या रस्ते विकासाचा भस्म्या झालेला आहे. म्हणजे सांगणार आहेत मला काय त्याचे तोटे आहेत, पर्यावरण जैवविविधतेसारख्या आपण शब्द वापरतो. तर आपला विकासाला विरोध नाही, पण विकास समतोल व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले पाहिजे, एवढा आमचा आग्रह आहे. आणि प्रत्येकी महाराष्ट्राला विरोध करा, तर आमचा विरोध आहे. सावंतवाडी शहरातील माठेवाडा येथील एका विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शुक्रवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला असून ती विवाहिता फार्मासिस्ट आहे. माठेवाडा आत्मेश्वर मंदिरामागील इमारतीत हे कुटुंब राहतं. राहत्या घरी त्या विवाहितेनं आत्महत्या केली. तिने हे टोकाचं पाऊल का उचललं हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अधिक तपास करतात. संबंधित विवाहिता ही फार्मासिस्ट होती. येथील मेडिकलमध्ये ती काम करत होती. तिच्या पदरी लहान कन्या असून पती पुणे इथं कामानिमित्त असतात. सावंतवाडी येथील घरी सासू सासरे लहान मुलगी असा परिवार राहतो. शुक्रवारी सकाळी तिनं राहत्या घरी गळफास लावल्याचं निदर्शनास आलं. यावेळी सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी मुळीक, पोलीस हवालदार मनोज राऊळ, अनिल धुरी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी गणवेश बंधनकारक असतानाही अनेक कर्मचारी त्याचं पालन करत नसल्यानं आता शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी याविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. जर यापुढेही कर्मचारी गणवेशात दिसले नाहीत तर शिवसेना आपल्या पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई करेल असा गर्भित इशारा परब यांनी आगार प्रमुखांना दिलाय. कोण मस्ती करत असेल तर त्याला ठोकणार असंही ते म्हणाले. काल ते बबन राजेंनी स्टेटमेंट दिलं होतं एसटीच्या की वेळ गोव्यामध्ये तो काय विषय गोव्याला जे वेळापत्र कोण म्हटलं, गोव्याला जाणाऱ्या जे एक्स्ट्रा गाड्या आहेत त्यांचं वेळापत्र कोण म्हटलं प्रत्येक त्यांचं काय विषय गोव्यात म्हणजे आपल्या गाडी सर वेळेवर चालू फक्त ते सकाळची एक गाडी आपण डायरेक्ट केलेली आहे. कारण जे आहेत ना प्रवासी तिकडे नोकरीला आहे वास्तव त्यांची मागणी आलेली मागणी ती एक डायरेक्ट केली पिंडे गावात जातात बाकी जात आहेत गाड्या धाराची नवीन स्टॉकची मागणी केली पाठवलं हो तिला पाठवलंय. ट्रेनिंग बस देईल स्टॉप बघतील किलोमीटर काय मंजूर नाही तेव्हा स्टॉप आपण चालू करू. आणि ते हॉस्पिटल जवळच त्याकडे उतरतात प्रवासी पाठवलं ते जरा करून दुसरी गोष्ट मी काय म्हणतो कर्मचाऱ्यांना जे ड्रेस कंपल्सरी आहे की नाही कंपल्सरी तुमचा तो उन्हाळ्यात कधी ड्रेस मध्ये नसतो. आता पण आहे. आता मी बघितलं तो बाहेर पडला तुमचं ऐकत नाही तो आणि तो पुढे लावतो नंबर फिरत असतो आणि मग कस्टमरने येऊन किंवा प्रवाशाने त्याला फोन करायचा मग तो जाऊन तिकीट देणार असा विषय असतो. कसं शेवटचं एक माणूस दिला ना त्याला मारणार एसटी स्टँड एकदा परत जर मला तो युनिफॉर्म मला माहिती नाही युनिफॉर्म मध्ये नसला तर मी त्याला ठोकणार उन्हाळ्यात
आम्ही सांगून जातोय, परत सांगणार नाही. आणि तुमच्याकडे मग कोणतीही केस माझ्या कार्यकर्त्यावर होता का म्हणे, उद्यापासून जर मला तो ड्रेस मध्ये नाही दिसला तर उद्याच ठोकणार, उद्याच्या उद्या ठोकणार आणि भर एसटी स्टँडवरून ठोकणार. तर तुम्ही कोणतीही कंप्लेंट करायची नाही. उद्यापासून मला तो ड्रेस मध्ये पाहिजे. आणि तो नंबर लावून फिरतो नाही सगळीकडे. आता जाऊन बघा, त्याने आपला नंबर लावलाय. कोणते येणार प्रवाशांनी फोन करा, हा मग साहेब कसं येऊन तिथं तिकीट देणार, तिथं बसला पाहिजे उद्यापासून जाग्यावर. मी उद्यापासून माणसं पाठवलं माझी तिकीट काढायला, हा बसतो की नाही बघायला. उद्या येताना मी 50 लोक घेऊन येणार ना. उद्या जर मला नाही दिसलं तर कोणत्याही एसटीत आम्हाला कळत नाही. तो आता तिकडनं ह्याच्यावर उभा आहे त्या कॉर्नरला. आज ड्युटीवर आहे ना तो. त्याला बोलवा, त्याला समज द्या. दुपारी याला घरी जेवायला ना, दुपारपासून ड्रेस मध्ये पाहिजे. आता त्याला घरी पाठवा. मी दुपार वाढली की त्याचा मी 2 वाजता बघायला येणार. त्याने ड्रेस घातला की 11:30 झाली. कुडाळ शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. मात्र पावसानं उसंत घेतल्यानं पूर ओसरलाय. येथील 3 ते 4 घरांमध्ये पुराचं पाणी गेलं. मात्र येथील नागरिक आधीच दुसऱ्या ठिकाणी वास्तव्यास गेले, त्यामुळे नागरिकांच्या घरातील वस्तूंचं किरकोळ नुकसान झालं. यंदा नगराच्या बाजूनं वाहणाऱ्या ओहळातील गाळ काढला गेल्यानं मोठी पूरस्थिती निर्माण झाली नाही. सर, काल भरपूर पाणी आलं होतं आणि अचानक पाणी आल्यामुळे काही सामान मला उचलता आलं नाही आणि माझ्या घरात सगळं पाणी जाऊन सामानाची विल्हेवाट म्हणजे खराब झालं. पीठ वगैरे सगळं असं धान्य वगैरे ते आता मी फेकून टाकलंय. आता ठीक आहे. आता पाणी जरा ओसरलंय. आता म्हणजे स्वच्छ करून आले. कुडाळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये गेले 2 दिवस पूरस्थिती निर्माण झाली होती. पण ही पूरस्थिती निर्माण झाली असताना याचा नागरिकांना गेल्या 2 वर्षापूर्वी किंवा गेल्या काही वर्षापूर्वी जसा फटका बसला तसा फटका यावेळी बसलेला नाही. त्याचे मुख्य कारण म्हणजे यावर्षी प्रशासन आणि नाम फाउंडेशनच्या वतीने या ओहळमधलं हा नाल्यामधला गाळ काढण्यात आला आणि याचा परिणाम म्हणून ज्या प्रमाणात पाणी पूर्वी यायचं त्या प्रमाणात आलं नाही, कमी प्रमाणात पाणी आलं आणि 2 ते 3 घरांमध्ये पाणी गेलं. पण त्यांचं तेवढं काही नुकसान झालं नाही असा आमचा अंदाज आहे आणि आम्ही जाऊन सुद्धा स्वतः आलो. यापुढे भंगसा नदीचा जो पुढचा भाग आहे कविल कट्टा ते पुढील बावपर्यंतचा त्या नदी पात्रात जो गाळ साचलेला आहे तो काढावा अशी आम्ही मागणी करणार आहोत. तसेच शहरातील केळबाईवाडी असेल, लक्ष्मीवाडी असेल, या ठिकाणी जे ओहळ आहेत त्या ठिकाणी सुद्धा पाणी मोठ्या प्रमाणावर पुराचं येतं. त्या ठिकाणी सुद्धा हे गाळ उपसा करावा अशी मागणी आम्ही लवकरच प्रशासन तसेच स्थानिक आमदार निलेशजी राणे यांच्याकडे करणार आहोत. वैभववाडी तालुक्यातील नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी निमित्त एकादशी उत्सव साजरा होतोय. या उत्सवाची तयारी जोरदार सुरू आहे. ही तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. याबाबतचा घेतलेला हा आढावा. कोकणचा प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाधवडे गावातल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीचा एकादशीचा महोत्सव साजरा होणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात अगदी आलेली आहे. यावर्षी या एकादशी महोत्सवाचं 4थं वर्ष आहे. गेली 3 वर्ष सातत्याने हा महोत्सव अगदी मोठ्या प्रमाणावरती साजरा होतो. 6 जुलैला यावर्षी हा महोत्सव होतोय आणि या निमित्ताने जे कोकणातील वारकरी आहेत त्यांच्यासाठी एक ही पर्वणी आहे. आपण पाहिलं तर दरवर्षी गेले आपण 3 वर्ष या वारीचा जो अनुभव आहे तो येथील वारकरी मंडळी घेत आहेत. या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आपण आता आहोत आणि या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात या एकादशी महोत्सवाचा
जी तयारी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे। मंदिर परिसरात आपण पाहिलं तर मंडप उभारण्यात आलेला आहे, त्याचबरोबर मंदिरातली तयारी झालेली आहे। वैभववाडी तालुक्यात ठिकठिकाणी या कार्यक्रमासंदर्भातले फलक लावण्यात आलेले आहेत आणि वारकऱ्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे। एकंदरीत या कार्यक्रमाची रूपरेषा आहे ती एकादशीच्या पहाटे सकाळी 6 वाजता विठ्ठल रखुमाईची पूजा होणार आहे। त्या पूजेनंतर इथे अभिषेक वगैरे जी धार्मिक विधी आहेत ते पार पडणार आहे। त्यानंतर विठ्ठल रखुमाईला नैवेद्य दाखवला जाणार आहे। यानंतर या गावातील चव्हाटे मातेच्या मंदिरात इथून ज्या वैभववाडी तालुक्यासहित कोकणातल्या ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्या तिथे जमणार आहेत। तिथून भजनाला प्रारंभ होऊन या दिंड्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात पायी येणार आहेत आणि जो माहोल आहे तो सर्व विठ्ठल भक्तांचा वारकऱ्यांचा असणार आहे। या दिंड्या या मंदिरात दाखल झाल्याच्या नंतर देखील इथे अनेक कार्यक्रम आहेत। येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यांना इथे येथील आयोजकांकडून फराळाची सोय केलेली आहे। त्यानंतर इथे रिंगण देखील होणार आहे वारकऱ्यांचं। दुपारी हरिपाठ आहे, सायंकाळी कीर्तन आहे, त्याचबरोबर स्थानिक भजन असे विविध कार्यक्रम या एकादशीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेले आहेत। कोकणातील ह्या सर्व वारकऱ्यांना आपण पाहिलं तर एकादशीच्या निमित्ताने पंढरपुरात जात असतात आणि या वारकऱ्यांना या शेतीच्या कामांच्या वेळी पंढरपूर असेल किंवा विठ्ठलाच्या दर्शनाला जाणं शक्य होत नाही। त्यामुळे येथील आषाढी एकादशी उत्सव समिती जी नाधोडे गावची आहे या नाधोडे गावच्या उत्सव समितीच्या वतीने गेली 3 वर्षे हा एकादशीचा उत्सव या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात साजरा केला जातो। हजारो वारकरी आहेत ते या उत्सवात सहभागी होतात। प्रति पंढरपूरच अवतरलेलं असतं आणि याचा अनुभव कोकणातील प्रत्येक वारकरी घेत असतात। तुम्ही देखील 6 जुलैला न चुकता न विसरता या उत्सवात सहभागी व्हा असं आव्हान या निमित्ताने आपणास करीत आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी। कोकणात गेले 2 दिवस जोरदार पाऊस लागतोय। या भर पावसातच ठेकेदाराकडून महामार्गाचे खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम सुरू होता। आंधळ दळतय आणि कुत्र पीठ खातय असंच काहीसं पाहायला मिळतंय। नमस्कार दर्शक, आपण आता मुंबई गोवा महामार्गावर कोणीतरी आला हे मुजोर कंत्राटदार सिमेंट कॉन्क्रीटचं मटेरियल खड्डे बुजवण्यासाठी वापरतात, मात्र या पावसात ते राहणार की नाही हा प्रश्नच आहे। वाहन चालकानं नियमांचं पालन केलं नाही तर दंड आकारला जातो, तर अशा बेजबाबदार कंत्राटदारांवर सरकार कोणती कारवाई करणार याकडे सामान्यांचं लक्ष आहे। स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना AIचा आता वापर करावा। आधुनिक तंत्रज्ञानाचा निश्चितच फायदा होईल असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं। पंचम खेमराज तथा पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांचं काम चांगलं होतं। त्यांनी त्या काळात आरोग्य, शिक्षण, रस्ते अशा प्रश्नांना महत्त्व दिलं होतं, म्हणूनच त्यांना राजाराम असं म्हटलं जातं। त्यांची दूरदृष्टी त्यांच्या कार्यातून समजते असं मत त्यांनी व्यक्त केलंय। स्वर्गीय बापूसाहेब महाराज यांचा पुण्यतिथी उत्सव येथील पंचम खेमराज महाविद्यालयात साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते। बापूसाहेब महाराजांची पुण्यतिथी आपण सगळे जमलो आहोत, त्यांना नमन माझं। सन्माननीय व्यासपीठ, सर्व मान्यवर, सर्व विद्यार्थी, प्राध्यापक मंडळी, मला आपले जे कॉलेजचे प्राचार्य आहे बरोबर सर, आम्ही एका शाळेतले आहोत, त्यामुळे त्यांनी मला आग्रह केला की तुम्ही साहेब आलंच पाहिजे। दोनदा हा सेकंड टाइम आहे की आणखी एका प्रयत्न केला होता पण ते झालं नाही त्यावेळेला, पण यावेळेला हा योग जुळून आला। मुलांशी बोलायला मला नक्की आवडेल, काही इश्यू नाही याच्यामध्ये, परंतु त्यांचा जे आजचा माझा विषय जो आहे प्रशासकीय सेवांच्या जे माहिती त्या देवायची इच्छा आहे, मला सांगितलं नाही का तुम्हाला, पण राजे महाराजांच्या काळामध्ये बापूसाहेब महाराज सारख्या राजाने कल्याणकारी राज्य संकल्पना साधून लोकांचा कसा विकास होईल, तर सर्व प्रकारचे विभाग, शिक्षण, आरोग्य, रस्ते, लाईट या सगळ्यामध्ये त्यांनी काम केलं आणि म्हणून आपल्याला आज हे चांगलं बघायला मिळतं आहे।
आपलं शासन लोकशाहीच्या राज्यामध्ये काम करणं सुद्धा आपल्याकडे ती संकल्पना आपण काम करतो आहोत की आपल्याकडे कल्याणकारी राज्य संकल्पना आपल्याकडे आहे आणि त्याच अनुषंगाने लार्ज स्केल मोठ्या प्रमाणामध्ये सरकार वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लोकांना कसा त्याचं जीवन सुकर होईल हा प्रयत्न करत असतं आणि ह्या सगळ्या कामासाठी आपल्याला अधिकाऱ्यांची गरज पडते. प्रशासकीय सेवा IAS असतील किंवा एमपीसी पाठवत असतील, डेप्युटेड असतील किंवा अन्य सगळ्या सेवा ज्या आहेत आजकाल सगळीकडे कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे आणि स्पर्धेमध्ये कोण पुढे जाईल, जो नंबर जास्ती पाडेल तो यामध्ये जिंकतो. पण याचा अर्थ असा नाही की ज्यांना हे जमलं नाही किंवा ज्यांना हे प्रशासकीय सेवेमध्ये यायचं नाही. खूप वेगवेगळे विभाग आहेत ज्यामध्ये आपल्याला काम करता येऊ शकतं. लोकांनी 3 इडियट्स बघितलाय, सगळ्यात बघितलाय 3 इडियट्स बघितलाय ना. काय त्यातले विशेष काय आहे त्यामध्ये? एक्सलन्स करा, काबिल बनो, कामयाब हो जाओ. तर काबिलियत जी यायची ती आपल्याला ते आपल्या अंगात जे गुण आहेत ते घेऊन पुढे गेलं तर काबिलियत येईल. आणि तुम्ही जेवढे काबिल व्हाल कुठल्याही फील्डमध्ये तुम्हाला ते एक्सलन्स मध्ये गाठला तुम्हाला कुणीच अडवणार नाही. तेव्हा आपल्यात काय आहे हे बघा. बाजूचा करतो आहे किंवा पालकांनी सांगितलंय म्हणून आता काय हल्ली काय झालं, पालकांच्या अपेक्षा वाढल्या मुलांच्याकडून किंवा मला जमलं नाही किंवा माझ्या परिस्थितीत मला करता नाही आलं तर माझ्या मुलांनी ते करावं. पालकांनी हा विचार केला पाहिजे की मुलाला काय आवडते आपल्याला. आता तुम्ही आता ह्या कॉलेजला आला तर तुमचं त्या स्टेजच्या पुढे आला तर असं होता. मी तसं म्हणतो की शाळेमध्ये असतानाच आपल्याला IQ टेस्ट करून घ्यायला पाहिजे, आपल्याकडे ऍप्टिट्यूड टेस्ट करून घ्यायला पाहिजे की ह्या मुलाला काय आवडतं. त्या बापर्डे गावात वाघाने दहशत माजवली असून आपण आता सुनील कदम यांच्या घराच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जी आहे ती 2:35 वाजता जो आहे तो त्यांच्या कुत्र्यावर वाघाने हमला करून त्यांचा कुत्रा जो आहे तो इथून घेऊन गेला होता. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे हा जो प्रकार आहे तो घडलेला आहे. काय सांगाल? पहाटे 2:35 वाजता आमच्या पाळलेले आमचे 2 कुत्रे होते ते इथे बाहेरच आमच्या फोर्स मध्ये झोपलेले असताना वाघ आला आणि वाघाने त्यांच्यावर असा हल्ला केला की त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या एका कुत्र्याला म्हणजे गमावावं लागलं. आणि हे आम्ही जेव्हा टीव्ही ह्याच्यामध्ये काय ते कॅमेरामध्ये जेव्हा पाहिलं त्यावेळेला खरंच मन भरून आलं, दुःख झालं. कारण एवढ्या पाळलेल्या कुत्र्याचं आम्हाला म्हणजे वाघ नेताना आम्ही हे प्रत्यक्ष दर्शनी आम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यासाठी मी एवढंच सांगू इच्छिते की आम्ही सगळे आहोत ग्रामीण भागातली लोक. आम्ही बागायतदार जरी असलो तरी या भागामध्ये देखील मी असं सांगू इच्छिते की होणारे माकडांपासूनचे उपद्रव, त्याचबरोबर गवारेड्यांचा आता हल्ली खूपच उपद्रव माजलेला आहे. आणि याला निर्बंध राखण्यासाठी मी पालकमंत्री आमचे आहेत नितेशजी राणे यांना म्हणजे अशा निवेदन देते किंवा त्यांना प्रार्थना करते की अमुक याच्यासाठी मग या 2 गोष्टींसाठी तसेच हे जे वन्य प्राणी या आमच्या गावामध्ये घुसून जे नासधूस करतात आहे त्याच्यासाठी ठोक प्रयत्न करण्यात यावे आणि आम्हाला न्याय देण्यात यावा. कारण जसं साहेब कसं होतंय की प्रत्येक वेळेला आमची खूप हानी होते. कारण का आम्ही आंबा बागायतदार आहोत, कलम आहेत आमची आणि जे वर्षभर आम्ही जी मेहनत करतोय ती मेहनतीचं फळ जेव्हा आम्हाला मिळायचं असतं त्याच वेळेला हे नेमके येऊन आमचं नुकसान करतात आहे. त्यामुळे आम्हाला योग्य ते म्हणजे यांच्यासाठी निर्बंध करण्यात यावा किंवा यांच्यासाठी प्रयत्न करावा. आणि त्यासाठी माझं याच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे की आता पावसाळा अधिवेशन आपलं चालूच आहे आणि या अधिवेशनामध्ये हा आमचा प्रश्न घ्यावा. ग्रामीण भागातील लोकांना कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय किंवा कोणत्या समस्या त्यांना आहेत आणि मला असं वाटतंय की आमचे साहेब जे आहेत ते यासाठी नक्की प्रयत्न करतील हीच माझी त्यांना विनंती असणार. एवढंच मी बोलू इच्छिते. ज्यावेळी सुनील कदम यांनी फोनद्वारे मला ही माहिती दिली त्यावेळी मी वनपाल परवीत साहेब यांना फोन केला आणि त्यांनी सतर्क दाखवून
संध्याकाळी रात्री ते सुनील कदम यांच्या घरी आले, त्यावेळी सोबत उपसरपंच गुणवंत राणे हे देखील गेलेले होते. तर त्यावेळी त्यांनी असा ठोस निर्णय काही दिला नाही. तर आम्हाला असं वाटतं की शासनाने काहीतरी यावरती ठोस निर्णय घ्यावा, जेणेकरून आता हे बिबटे वगैरे किंवा वाघ गावागावात फिरतात, वाडी वाजतात फिरतात, तर त्यासाठी काहीतरी ठोस निर्णय घेऊन यावर उपाययोजना करावी अशी मला अपेक्षा होती. परंतु त्यांनी एक तसा ठोस निर्णय नाही देता आपली काळजी घ्या असा निर्णय देऊन ते माघारी परतले. तर यावरती काहीतरी ठोस निर्णय शासनाने घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि याबाबतीत आम्ही हा सगळा प्रकार या तालुक्याचे किंवा या विधानसभेचे आमदार आणि मत्स्य विभाग पालक आमच्या तालुक्याचे पालकमंत्री यांना याद्वारे असा मेसेज देणार आहोत की याबाबत काहीतरी त्यांनी ठोस निर्णय घ्यावा. त्यांच्याकडनं आमची अपेक्षा खूप आहेत. तर त्यांनी यावरती खूप चांगला निर्णय घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. नमस्कार, मी बाबूराव वामन राणे, रहिवासी गाव बापडले, तालुका देवगड. काल आमच्या गावी एक बिबट्याने श्री सुनील कदम यांच्या अगदी घराजवळ जाऊन कुत्र्याला उचललेलं एक चित्र आपण पाहिलं असेल. अक्षरशः ते CCTVचं जे दृश्य आहे ती पाहिल्यानंतर एक जंगल रहिवाशांमध्ये थरकापच उडालेला आहे. आणि असा वावर प्रत्येक वेळी असतो, परंतु CCTV वगैरे प्रत्येक घरी नसल्यामुळे हे काही दिसण्यात येत नाही. आज ते दिसण्यात आलं, त्यामुळे गावातील सर्व रहिवासी चिंतातूर झालेले आहेत. आज प्रत्येक वेळी असं वाटत होतं की इथे काही तसा त्रास नसेल, पण आम्हाला रहिवाशांना माहित होतं की कुठे ना कुठे, कारण कुत्रे जात होते, लहान लहान ह्याची गुरांची ही जात होती, पण पाहिलेलं नव्हतं नसल्यामुळे काही वाटत नव्हतं. आज प्रत्यक्ष पाहिल्यामुळे ह्या ज्या भीतीतून आम्हाला शासन दरबारी आम्हाला न्याय मिळावा अशी आम्ही विनंती करतो. कारण का वन्य अधिकारी वगैरे येऊन ह्या ज्या बिबट्यांचा बंदोबस्त करावा. इथे सर्वसाधारण माकडांचा त्रास आहे, रानगव्यांचा त्रास आहे, परत इतर वन्य प्राण्यांचा सुद्धा त्रास आहे. तर ह्या संदर्भात शेतकऱ्यांना किंवा आम्हा रहिवाशांना दिलासा द्यावा असं मी अगदी विनंती करतो आहे. कारण गावामध्ये संध्याकाळचं जर फिरायचं झालं तर भीतीदायक वातावरण आता हे निर्माण झालेलं आहे. आणि या वातावरणात नक्कीच आम्ही तर हे श्री रामेश्वर ॲग्रो टुरिझम केंद्र नावाचे पर्यटन क्षेत्र चालवतो आणि पर्यटकही इथे येतात, पण त्यांना आम्ही रात्रीचं वगैरे बाहेर जाण्यास आता सांगणं ही कठीण झालं आहे. तर अशा ह्या संकटातून आम्हा रहिवाशांना, आम्हा ग्रामस्थांना आपण शासनाच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी उपाययोजना करून या संकटातून वाचवावं आणि भीतीदायक जे रहिवाशांमध्ये वातावरण निर्माण झालं आहे त्याच्यातून आम्हाला मुक्तता मिळावी अशी मी नम्र विनंती करतो. एकंदर या बिबट्याने जे काही थैमान मांडलेलं आहे गावामध्ये, प्रत्येक वेळी काही ना काही नुकसान होत आहे. यातून दखल घेऊन शासनाने आम्हा ग्रामस्थांना एक निश्चिंत करावं असं मी विनंती करतो आहे. आणि या सगळ्या या रानटी प्राण्यांपासून, म्हणजे उदाहरणार्थ इव्हन बिबटे झाले किंवा कुत्रे वाघूळ झालं, त्याच्यानंतर तुमचं रानगावे झाले, त्याच्यानंतर माकडं झाली, अक्षरशः थैमान मानलेला आहे या गावामध्ये. तर त्याच्यापासून या बापडे गाव किंवा आजूबाजूच्या परिसरांना आणि ह्या लोकांना वाचवावं. लोकांवरती सुद्धा अतिक्रमण करायला काही कमी करणार नाहीत ह्या भीतीने आम्ही आज इथे वावरतो. तरी त्याच्यातून आम्हाला संरक्षण मिळावं अशी मी शासनाकडे विनंती करतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. त्या बापडे गावात
वाघाने दहशत माजवली असून आपण आता सुनील कदम यांच्या घराच्या ठिकाणी आहोत। या ठिकाणी जी आहे ती 2:35 वाजता जो आहे तो त्यांच्या कुत्र्यावर वाघाने हमला करून त्यांचा कुत्रा जो आहे तो इथून घेऊन गेला होता। तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे हा जो प्रकार आहे तो घडलेला आहे। काय सांगाल? पहाटे 2:35 वाजता आमच्या पाळलेले आमचे 2 कुत्रे होते ते इथे बाहेरच आमच्या फोर्स मध्ये झोपलेले असताना वाघ आला आणि वाघाने त्यांच्यावर असा हल्ला केला की त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या एका कुत्र्याला म्हणजे गमावं लागलं। आणि हे आम्ही जेव्हा टीव्ही ह्याच्यामध्ये काय ते कॅमेरामध्ये जेव्हा पाहिलं त्यावेळेला खरंच मन भरून आलं, दुःख झालं, कारण एवढ्या पाळलेल्या कुत्र्याचं आम्हाला म्हणजे वाघ नेताना आम्ही हे प्रत्यक्ष दर्शनी आम्ही पाहिलेलं आहे। त्याच्यासाठी मी एवढंच सांगू इच्छिते की आम्ही सगळे आहोत ग्रामीण भागातली लोक, आम्ही बागायतदार जरी असलो तरी या भागामध्ये देखील मी असं सांगू इच्छिते की होणारे माकडांपासूनचे उपद्रव, त्याचबरोबर गवारेड्यांचा आता हल्ली खूपच उपद्रव माजलेला आहे आणि याला निर्बंध राखण्यासाठी मी पालकमंत्री आमचे आहेत नितेशजी राणे यांना म्हणजे अशा निवेदन देते किंवा त्यांना प्रार्थना करते की अमुक याच्यासाठी मग या 2 गोष्टींसाठी तसेच हे जे वन्य प्राणी या आमच्या गावामध्ये घुसून जे नासधूस करतात आहे त्याच्यासाठी ठोक प्रयत्न करण्यात यावे आणि आम्हाला न्याय देण्यात यावा। कारण जसं साहेब कसं होतंय की प्रत्येक वेळेला आमची खूप हानी होते, कारण का आम्ही आंबा बागायतदार आहोत, कलमं आहेत आमची आणि जे वर्षभर आम्ही जी मेहनत करतोय ती मेहनतीचं फळ जेव्हा आम्हाला मिळायचं असतं त्याच वेळेला हे नेमके येऊन आमचं नुकसान करतात आहे। त्यामुळे आम्हाला योग्य ते म्हणजे यांच्यासाठी निर्बंध करण्यात यावा किंवा यांच्यासाठी प्रयत्न करावा। आणि त्यासाठी माझं याच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे की आता पावसाळा अधिवेशन आपलं चालूच आहे आणि या अधिवेशनामध्ये हा आमचा प्रश्न घ्यावा, ग्रामीण भागातील लोकांना कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय किंवा कोणत्या समस्या त्यांना आहेत आणि मला असं वाटतंय की आमचे साहेब जे आहेत ते यासाठी नक्की प्रयत्न करतील, हीच माझी त्यांना विनंती असणार। एवढंच मी बोलू इच्छिते। ज्यावेळी सुनील कदम यांनी फोनद्वारे मला ही माहिती दिली त्यावेळी मी वनपाल परीत साहेब यांना फोन केला आणि त्यांनी सतर्क दाखवून संध्याकाळी रात्री ते सुनील कदम यांच्या घरी आले। त्यावेळी सोबत उपसरपंच गुणवंत राणे हे देखील गेलेले होते। तर त्यावेळी त्यांनी असा ठोस निर्णय काही दिला नाही। तर आम्हाला असं वाटतं की शासनाने काहीतरी यावरती ठोस निर्णय घ्यावा जेणेकरून आता हे बिबटे वगैरे किंवा वाघ गावागावात फिरतात, वाडी वाजतात फिरतात, तर त्यासाठी काहीतरी ठोस निर्णय घेऊन यावर उपाययोजना करावी अशी मला अपेक्षा होती। परंतु त्यांनी एक तसा ठोस निर्णय न देता आपली काळजी घ्या असा निर्णय देऊन ते माघारी परतले। तर यावरती काहीतरी ठोस निर्णय शासनाने घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे आणि यावरती आम्ही हा सगळा प्रकार या तालुक्याचे किंवा या विधानसभेचे आमदार आणि मत्स्य विभाग पालक आमच्या तालुक्याचे पालकमंत्री यांना याद्वारे असा मेसेज देणार आहोत की याबाबत काहीतरी त्यांनी ठोस निर्णय घ्यावा। त्यांच्याकडनं आमची अपेक्षा खूप आहेत, तर त्यांनी यावरती खूप चांगला निर्णय घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे। श्रीमंत मेजर पंचम खेमराज तथा बापूसाहेब महाराजांचा 88वा पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात आला। यावेळी खेमराज या अंकाचं प्रकाशन करण्यात आलं। यावेळी सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब सावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी सावंत भोसले, सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यकारी विश्वस्त युवराज लखमराजे सावंत भोसले, संस्थानचे राजगुरू राजेंद्र भारती महाराज, जिल्हाधिकारी अनिल पाटील, प्रांताधिकारी हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील, पंचम खेमराज महाविद्यालय प्राचार्य दिलीप भारमल, जयप्रकाश सावंत, सतीश सावंत, दिलीप देसाई, ॲडव्होकेट शामराव सावंत आदींसह शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते। या कार्यक्रमाचा औचित्य साधून विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला। तसेच मान्यवरांच्या हस्ते खेमराजीय या वार्षिक अंकाचं प्रकाशन करण्यात आलं। त्याच्याकडे ही संस्थेनं लक्ष घातलेलं आहे। राजेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, राणीसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, योगाच्या मार्गदर्शनाखाली, गुरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व संस्थेच्या मार्गदर्शनाखाली हे निश्चितपणे आमचं या काही महाविद्यालय हे लीड कॉलेज म्हणून मुंबई विद्यापीठामध्ये गौरवलं जातं। पण इथूनच्या एक 2-3-4 वर्षामध्ये हे महाविद्यालय हे निश्चितपणे जे काय राजेसाहेबांचं स्वप्न होतं की श्री पंचम खेमराज महाविद्यालय कसं रूपांतर हे विद्यापीठामध्ये व्हावं, तसंच या लीड कॉलेजच्या माध्यमातून
आमच्या कॉलेजमध्ये हे 11 महाविद्यालय आहेत. या 11 महाविद्यालयांच्या माध्यमातून एक समूह विद्यापीठ हे निश्चितपणे इथं स्थापन होईल आणि त्याला बाबासाहेब महाराजांचा आशीर्वाद असेल, राजमातांचा आशीर्वाद असेल आणि यासाठी म्हणून संस्था ही प्रगती ही नेहमी ही प्रगतीचा विचार करते आणि निश्चितपणे हे आपल्याला मिळेल याची ग्वाही मी आपल्याला देतो. अगदी थोड्या लोकांनाच शिक्षणाचं म्हणजे देणार, पण ब्रिटिश लोक पण जास्त सगळ्यांना देत नव्हते शिक्षण, परंतु बरेच राज्य लोक प्रसिद्ध करून जोड करून आपल्या लोकांना, आपल्या लोकवासियांना हे शिक्षण देण्यामध्ये कामयाब झालेले होते. तसेच त्यांचे सासर आजोबा जे सयाजीराव महाराज होते, त्यांचं नाव तुम्ही ऐकलं असणार, बडोद्याचे गायकवाड. त्याच्यामध्ये शाहू महाराज कोल्हापूरचे, ते पण आपल्या लोकांसाठी महत्वाचं आजपर्यंत त्यांचं नाव आहे. आपले पंचम केमराजांचं तेवढं नाव नसेल, पण ह्या परिसरात आपल्या परिसरात आहे, लोक ओळखतात. पण देशाबद्दल अजून त्यांचं तसं उल्लेख झाला नाही. का आम्ही एका छोटा राज्यातून होतो, त्याची तशी मोठी हे रेव्हेन्यू टाईप नव्हती. म्हणजे रेव्हेन्यू जनरेशन होते ते मोठे हे होते, स्टेट्स होते, त्याच्यामुळे त्यांचं प्रसिद्धी जास्त झालं. ते बांधू शकले मोठे युनिव्हर्सिटीज. तर त्यामुळे त्यांना देशभर जगाबद्दल लोक ओळखत झाले. म्हणजे मी नुसते सयाजीराव महाराज सांगत नाही आणि शाहू महाराज, इकडं खाली दक्षिणमध्ये पण मैसूरचे पण राजा होते, त्यांनी पण भरपूर त्यांच्या लोकांसाठी भरपूर मेहनत करून हे असं एज्युकेशन सिस्टम, नोकऱ्या बिकऱ्या काय असेल, ॲग्रिकल्चरमध्ये पण व्यवहार आणि सगळ्या एरियाजमध्ये त्यांनी मेहनत करून त्यांनी सगळं लोकांची भला केली. त्यामुळे आठवणी खरं म्हणजे आज तसं बघितलं दुःखाचा दिवस असला, पण आठवणी आपण काढतो. बापूसाहेब महाराजांनी आम्ही केलेलंच आहे. तर शेवटी पुण्यतिथीचा दिवस आहे, त्यांचा वाढदिवसाचा दिवस नाही आहे, जसं तसं नाही. पण ज्यांनी विचार तेव्हा केले असणार, तेव्हा बापूसाहेब महाराजांना ओळखत असणार त्या टायमात 60 सालात, मग त्यांनी ते हे सादर केलं असतं. तसं श्रद्धांजली देतो आपण. त्या निमित्ताने त्यांनी हा कार्यक्रम आपल्या मंडळाने सादर सुरू केला असता. मग हा आपण अजून ठेवतो का शेवटी आपल्याला आपल्या गुरुजनांचे, आपले आई वडील, आपल्या आजोबाईवर काय करत होते हा एक समजून गेला पाहिजे. नुसतं आपण आलोय शिक्षणाला, पण कसे मिळून ते पैसे आपल्याला देतात, आपल्याला म्हणजे आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला पुढं आणायला त्यांचं कुर्बानी काय म्हणतो आपण, त्याग त्यांचं आपल्याला बघायला पाहिजे. का शेवटी तो त्याग केलेला असतो, तो आपल्या मुलांना पुढं आणायला आपलं मागं ठेवून एकदा मुलं झाल्यानंतर का त्यांना स्वतःची कुटुंब पण स्वतःचे आयुष्यासाठी आजकाल विचार होतो. असं वेस्टर्न वर्ल्ड मध्ये नाही आहे. वेस्टर्न वर्ल्ड कसं आहे, एकदा मुलगा मोठा झाला, कमाई लागला, तो वेगळा राहतो, आई बाप वेगळे राहतात, मिळून राहत नाही. पण तरी पण आपल्याकडे अजून तो जॉईंट फॅमिली सिस्टम आहे. म्हणजे आई वडील ते राहतात, आजोबा राहतात. म्हणून हे प्रेम वगैरे हे मिळणं सुद्धा अगदी जवळ असतं. आपल्या गावामध्ये पण आजूबाजूचे पण लोक का जवळ असतात, म्हणजे आपण कम्युनिटी म्हणून राहतो, तिथं कम्युनिटी राहत नाही, आपण एक ग्रुप म्हणून राहतो, त्याच्यामुळे युनिटी राहतं. आणि हा आपल्याला ठेवला पाहिजे आपल्या देशासाठी. असंच आपल्याला जगलं पाहिजे, आपल्याला देशाला मोठं केलं पाहिजे. तर प्रधानमंत्र्यांनी, आपल्या आजचे प्रधानमंत्र्यांनी सांगितले की हा देश आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि कोण नेणार आहे, आपल्यासारखंच युवानी हा देशाला पुढे नेला पाहिजे. त्या निमित्ताने आम्ही महाविद्यालय काढून, हे कॉलेज काढून, शाळे काढून, लॉ कॉलेज काढून हे तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या भल्यासाठी काढलेले आहे. पण त्याचा उपयोग आपण व्यवस्थित करून घ्यायचं.
बापाची, मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. आताची मोठी बातमी समोर येते. सावंतवाडी जेलची संरक्षक भिंत शुक्रवारी कोसळली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने कैद्यांना ओरोस इथं हलवणार असल्याची माहिती मिळते. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस. जुली, आताच आपल्या समोर जी महत्वाची दिसते तीच म्हणजे सावंतवाडीतल्या कारागृहाची भिंत जी संस्थानकालीन होती ती कोसळलेली आहे. 15 ते 20 मिनिटापूर्वी हा प्रकार घडलाय. काही दिवसांपूर्वी पाहिलं तर या ऐतिहासिक दगडी असणाऱ्या संस्थानकालीन संरक्षक भिंतींवर सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं सुरक्षतेच्या दृष्टीनं कारागृहाच्या मागणीनुसार चिरेबंद अशी आणि सिमेंट कॉन्क्रीटने असणारी वर एक साधारण 2 फुटी ते 3 फुटी उंच असणारी भिंत ही वाढवण्यात आली होती आणि त्या वजनामुळे ही खाली असणारी एक ऐतिहासिक पुरातन अशी जी वास्तू आहे किंवा जो संरक्षक जी भिंत होती ती कुठेतरी कमकुवत झाल्याचं यामुळे लक्षात येतं. तिथले काही नागरिक पण या निमित्ताने ते सांगतायत. एक ऐतिहासिक असा ठेवा हा सावंतवाडीचा होता. इथले स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर हे जेव्हा मंत्री असताना जेल टुरिझम सारखी संकल्पना राबवण्यासाठी ते प्रयत्नशील होते. बांदा असतील किंवा बांद्याचं पोलीस स्थानक असेल किंवा सावंतवाडीचं हे कारागृह असेल, या ऐतिहासिक वास्तूंना कुठेतरी टुरिझम मध्ये आणण्यासाठी सुद्धा त्यांचा प्रयत्न असल्याचं त्यांनी मागे एकदा बोलून दाखवलं होतं. पण सार्वजनिक बांधकामच्या या गलथान कारभाराचा फटका हा या ठिकाणी बसलेला पाहायला मिळतोय. चहूबाजूने ही दगडी अशी संरक्षक भिंत आहे, त्यामुळे चारही बाजूला धोका निर्माण झालेला आहे. चारही बाजूने रस्ता असल्यामुळे, रहदारीचं ठिकाण असल्यामुळे तिथनं येणारे जे प्रवासी आहेत किंवा ये जा करणारे तिथले रहिवासी आहेत, नागरिक आहेत, यांच्या जीवाला खूप मोठा धोका या निमित्तानं निर्माण झालेला. आणि विशेष म्हणजे जवळपास 50हून अधिक कैदी सावंतवाडी कारागृहात असल्याची माहिती मिळते. त्यामुळे त्या कैद्यांची सुरक्षितता पण लक्षात घेता आता कारागृह अधीक्षक श्री कांबळे जे आहेत ते त्यांना ओरोस येथे हलवण्याची प्रोसेस करतात. त्यावेळी तिथे मीडिया गेल्यानंतर मीडियाला कव्हर करण्यापासून पण ते रोखताना पाहायला मिळाले किंवा फोटो घेताना त्यांनी अडवळताना ते तिथे दिसून आले. त्यामुळे हे सगळं बघता निश्चितच सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, कारागृहाचा कारभार असेल, हा पूर्णपणे या ऐतिहासिक ठेव्याला मातीमोल करण्यात कुठेतरी कारणीभूत ठरत असल्याची जी एक संतप्त भावना आहे ती इथल्या सामान्य नागरिकांची आहे. सावंतवाडीच्या जेलची संरक्षक भिंत कोसळली. या अगोदर ठाकरे शिवसेनेचे विधानसभा मतदार संघ प्रमुख रुपेश राऊळ यांनी आरोप देखील केले होते. मात्र या घटनेनंतर त्यांनी आता संताप व्यक्त केलाय. हा सरळ बांधकाम विभागाचा मूर्खपणा आहे आणि ज्या पद्धतीने हे काम करत होते त्या ठेकेदाराच्या म्हणजे ते ठेकेदाराने जे काही काम निकृष्ट दर्जाचं केलं हे आता जनतेसमोर आलं. म्हणजे माझे जे आरोप होते ते योग्य होते. एक गोष्ट महत्वाची आहे की त्या ठिकाणी जेल ही बंद करण्यामुळे अहवाल सादर केला होता आणि अशा ठिकाणी ऐतिहासिक असं ते जेल होती आणि त्या ठिकाणी काम करून त्या सुंदर अशा जेलचं जे सौंदर्य होतं त्याला बाधा आणण्याचं काम केलं. आणि आज खऱ्या अर्थानं एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे या ठिकाणी की ज्या चिऱ्या जे जेलचं काम आहे ते चिऱ्यांचं होतं आणि चिऱ्यांच्या वरती तुम्ही सिमेंट आहे. म्हणजे कुठच्याही जेईला एवढी शहाणपण कुठे सुटलं की ते बांधकाम टिकेल म्हणून हे मला कळलं नाही. म्हणजे चिऱ्यांवरती सिमेंटचं बांधकाम ऑलरेडी जर खाली सिमेंटचं बांधकाम असेल तर त्याच्यावरती सिमेंटचं टिकलं असतं, परंतु ऑलरेडी काळ्या दगडाचं ते बांधकाम आहे. म्हणजे चिऱ्यांचं नाही तर काळ्या दगडाचं बांधकाम आहे आणि त्याच्यावरती तुम्ही सिमेंटचं बांधकाम केलं त्याच्यामुळे हे पडणार होतं आणि चिऱ्याचं त्याच्यामध्ये चिरे होते त्याच्यामध्ये ते टिकणारच नव्हतं.
आणि म्हणून मी आरोप केले होते की ते निकृष्ट दर्जाचं काम आहे. ठेकेदाराने वाळू जी वापरली ती निकृष्ट दर्जाची होती आणि त्याला जे बेस आहे तो बेस तयार होत नव्हता आणि म्हणून ते बांधकाम आता पडलेलं आहे. आणि जनतेसमोर आलंय की अशा तऱ्हेने जनतेचा पैसा विनाकारण नाहक ठिकाणी खर्च केला जातोय आणि ह्याच्यामध्ये फक्त ठेकेदारांची फोटो किंवा जे ह्याच्यात मिले बघत आहेत त्यांची फोटो भरली जात आहेत, त्यांचा फायदा बघितला जातोय. कुठेही जनतेचं किंवा विकासात्मक दर्जा ठेवण्याचं, विकासात्मक उद्देश ठेवण्याचं कार्य आताच्या अधिकाऱ्यांकडून आणि लोकप्रतिनिधींकडून दिसत नाहीये. हेच दुर्दैव आहे ना. म्हणजे तुम्हाला सांगतो, पर्यटकांसाठी ही जेल एक पर्यटन स्थळ होऊ शकली असती, परंतु त्याचा जो सुंदरता होती, त्याची जी काही सौंदर्य होतं त्याला डाग लावण्याचं काम या संबंधित जे जबाबदार आहेत त्यांनी ह्या केलं. नाहीतर आज खऱ्या अर्थानं म्हणजे एक ऐतिहासिक, तुम्ही म्हटलं तसं ऐतिहासिक एक सुंदर असं स्थळ, जरी ते कारागृह असलं तरी कारागृह एक पर्यटक मोठ्या संख्येने तिथे बघण्यासाठी पाहण्यासाठी येऊ शकले असते, परंतु त्याला डाग लावण्याचं, त्याचं म्हणजे नावलौकिक आहे ते मलिन करण्याचं काम आताच्या ह्या जबाबदार सगळे अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्या ठेकेदाराला तर अशा ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करून माझ्या मते कठोर कारवाई केली पाहिजे. संबंधित जे आहेत जबाबदार त्यांच्या सगळ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे आणि ह्या संदर्भात 100% आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला नक्कीच जाब विचारणार. रेल्वे कोकणातून गेली, पण कोकणला काय मिळालं? कोकणातील प्रवासी चाकरमान्यांच्या हाल अपेष्टा थांबवा अशी मागणी आमदार भास्कर जाधव यांनी केली आहे. विधानसभेत औचित्याचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी सरकारचं लक्ष वेधलंय. माननीय अध्यक्ष महोदय, कोकणच्या विकासासाठी कोकण रेल्वेला कोकणातील जनतेने आपल्या जमिनी दिल्या. मुंबई आणि मंगळूर बंदरांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग रेल्वेला मिळाला, परंतु 30 वर्षे झाली तरी कोकणातील चाकरमान्यांना प्रवास करताना प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. कोकणातील चाकरमानी दरवर्षी न चुकता गणपती, होळी, लग्न समारंभ वगैरे अशा सणांना न चुकता गावी जात असतो. पूर्वी गावी जाण्यासाठी लालपरी म्हणजेच एसटी हेच एकमेव माध्यम होते, साधन होते, परंतु कोकण रेल्वे सुरू झाली आणि चाकरमान्यांच्या लांब पल्ल्याचा प्रवास वाचला, पैसे वाचले आणि वेळही वाचला. कोकणासाठी कोकण रेल्वे फायद्याची ठरेल असं वाटत असतानाच चाकरमान्यांचे होणारे हाल काही संपलेले नाहीत. सणावाराला गावी जाण्यासाठी 2-2, 3-3 महिने आधी तिकीट काढून सुद्धा ते कन्फर्म होत नाही. तिकीट या ठिकाणी बुकिंग जाहीर झाल्यानंतर अवघ्या 2 मिनिटांमध्ये बुकिंग संपून जातं. त्यामुळं कधी उभ्याने तर कधी 2 डब्यांच्या मध्ये शौचालयाच्या बाजूला दाटी वाटीने बसून त्यांना प्रवास करावा लागतो. अशा प्रकारचं रोजचं विदारक दृश्य पाहून कोकण रेल्वे नेमकी कुणासाठी आहे असा प्रश्न आम्हाला पडतो. असे असताना कोकणातील सर्वसामान्य जनतेला आर्थिकदृष्ट्या परवडणारी दादर रत्नागिरी पॅसेंजर गाडी जी सुरू होती ती देखील बंद करण्यात आली. मुंबई शहर आणि उपनगरातील कोकणवासियांचा मुंबई रत्नागिरीचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी दादर रत्नागिरी पॅसेंजर सेवा चालवण्यात येत होती, मात्र ती गाडी आता बंद आहे. नंतर ही गाडी
मार्गाची क्षमता नसल्याचे आणि वक्तशीरपणाचे कारण देत सप्टेंबर 2021 पासून दादर ऐवजी दिव्यावरून सोडण्यात येत होती. परंतु अध्यक्ष महोदय, ती गाडी सुद्धा आता बंद करण्यात आली आहे. आणि म्हणून आश्चर्याची गोष्ट म्हणजे मार्गाची क्षमता आणि वक्तशीरपणाचं कारण देत गाडी तीही बंद करण्यात आली. वेळेत मध्य रेल्वे दादर गोरखपूर आणि दादर बलिया उत्तर प्रदेशमध्ये जाणाऱ्या गाड्या सुरू राहण्याकरता म्हणून या 2 महत्त्वाच्या कोकणवासियांना प्रवास करण्यासाठी सोयीच्या असलेल्या गाड्या बंद करण्यात आल्या. आणि म्हणून मध्य रेल्वेने कोकणातील जनता आणि प्रवाशांची अक्षरशः चेष्टा केली आहे. त्यांच्या जीव घेण्यात त्यांचा असा त्यांना त्रास होतोय. कोकण रेल्वेला सर्वाधिक जमीन महाराष्ट्रानं दिली, परंतु कोकण रेल्वेचा फायदा कोकणाला किंबहुना महाराष्ट्राला कमी आणि दक्षिणेकडील राज्यांनाच अधिक होत आहे. दादर रत्नागिरी पॅसेंजरसह केवळ कोकणासाठी नवीन गाड्या सुरू करून हा कोकणातल्या चाकरमान्यांचा जो गेले कित्येक वर्षांचा हा जो त्रास होतोय तो त्रास येणारा गणपती सण देखील लवकरच आलेला आहे. आणि म्हणून त्याच्याकरताही सुरू कराव्या आणि सातत्याने या गाड्या सुरू कराव्या अशी ह्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे मागणी करत आहे. शक्तीपीठ का हवा याचं कारण अद्याप सरकार देऊ शकलं नाही. सरकार चर्चा करायला तयार नाही. अजूनही यासाठीचा मोबदला जाहीर केलेला नाही. चांगला मोबदला देऊ असं सरकार म्हणत आहे, असं विधान शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी केलंय. या विस्तृत गावांमध्ये दिलं सकाळी 8 ठिकाणी ते संध्याकाळची रात वेळेपर्यंत 6 वाजेपर्यंत असली गावामध्ये थांबलो आणि मग परत आवडली. त्याच्यानंतर आम्ही स्ट्राईक प्रयत्न करू. पण आजच्या मीटिंग ताकी वगैरे आनंद आहे. चालेल भाऊची सांगितली त्याच्या मीटिंगचे विषयावरील फोटो मला बघा. तर जेव्हा मीटिंगचे फोटो आणि व्हिडिओ जेव्हा आपल्या इतर आता चालतील तेव्हा त्यांच्यामध्ये पुन्हा 9 तास चालेल. त्याला ते रेडिओ दादा होतो पण ते चुकून रेडिओला 20 वर्षाने एक आठवलं ती बोलत झाली. शेवटी बोलण्याचा फायदा असतो. तो फायदा दुसऱ्याला ज्यांना की बऱ्याच लोकांनी बहुतांश ज्ञानात सोशल आणि एन्व्हायरमेंटल असेसमेंट गरजेचं हे आता झालं नाही. पत्रकार असतील पण मी गोष्ट राखून ठेवली. मी मार्च महिन्यामध्ये ITI परीक्षेला टाळले. माझ्यावरती कारवाई जी केली आहे 3 एप्रिलला नवा निगमनाची नोटीस पाठवली चालेल आणि आयुक्त 10 वाजता बसलेले बरं का हे तपासून सगळं बॅकग्राऊंड असेल आणि काय नोटीस काढली. तर हे कसं मार्च महिन्यामध्ये मी ITI फाईल केला की मोबाईलला किती निघाला सांगा. तर ते जे काही तुमचे सरपंच कोणी सांगत असतील ना त्यांना हे समोर विचारा, त्यांना एक्सपोज केलं पाहिजे. अजून देखील मोबाईलला मुख्यमंत्री किंवा कोणीही जाहीर केलेला नाही. जाहीर केला त्याचं त्यांच्या शेताच्या गणपणावरती असे काहीतरी वेगळं सरळ मुंबईला जन्मी शेतकऱ्याचे काय म्हणलं तर ते म्हणाले त्यामध्ये विजेचं करंट सोडलं. तर विषय का करंट सोडलं ते म्हणजे जंगलातले प्राणी येतात आणि आमचे पीक नाजूक करून टाकतात. ते का करून बघायचे इतकं पुढे भारतामध्ये प्रकारे महाराष्ट्रात म्हणजे दरली प्राणी आणि त्या इकोसिस्टममध्ये राहणे दोन याच्या मला संदर्भ तो माणसाने तयार मनोरंजन केलेला आहे. तयार केलेला आहे. उद्योगपतींच्या हाताने गेलेला आहे. पण त्याची किंमत सापडण्यात पोचतोय. चंद्रपूर आणि यवतमाळ इतक्या जंगलाच्या कडेला नारायण लोकांचा गेल्या 2-3 वर्षामध्ये वाघाने 250 बळी घेतलेले. 250 आकडा घेऊन घ्या सर्च करा आणि आपल्याकडे थोडा शक्तीपीठ विरोधात वेळप्रसंगी जेल भरो आंदोलन करू असा इशारा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शेतकरी नेते अण्णा केसरकर यांनी दिलाय. पाहूयात. विरोध दर्शवण्यासाठी आपण या शहरामध्ये आता गेले आणि काही पक्षाची मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
always going to want to make me proud for me. Kasi suruan. Dahil po nilang mainilad kaya dapat sila ay siyempre mo amin. Ang Diyos, kung bagay na mahanggang si lupuray sa jahit kinilayan. Kaya siyempre, आमच्या गावातून सुद्धा स्पेसिफिक पंचवाडा आरोग्य संस्था आहे स्त्रियांचा पट्टा आहे त्या पट्ट्यातून गावात कामात आहे त्याचं म्हणणं आता या ठिकाणी जनजागृती व्हावी या ठिकाणी कोल्हापूरमध्ये अन्य वेगळ्या भागातली शेतकऱ्यांनी आजही आम्ही गळाबंदी आणि तुम्ही जे आज उपस्थित झाले तुम्ही ग्रामीण कामगार चव्हाण ही तुमच्याबरोबर आमची शेतकरी संघटना घेतायची आहे समाधानापैकी आमच्या आर्मीचे पटेल शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या भूमिका कराया कारखाना एक 2-3 गावात दिसत आहे पांगुळीचे वेगवेगळे दिसत आहे ते जर करून मांडायचं आणि सगळं आई गावात शेतकरी सगळे आहेत आपण कोणाला बघूया एवढं सावंतवाडी जेलची संरक्षक भिंत कोसळली ही गंभीर बाब आहे। पालकमंत्री नितेश राणे यांनी यात लक्ष घालणं आवश्यक आहे। ऐतिहासिक वारसा असलेल्या वास्तू जतन करणं आवश्यक आहे। स्ट्रक्चरल ऑडिट करून वाढीव बांधकाम केलं असतं तर ही वेळ आली नसती। हे न झाल्यानं हा प्रकार आहे। संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी बबन साळगावकर यांनी केली आहे। ही गंभीर बाब आहे। पालकमंत्री नितेश राणे यांनी यामध्ये लक्ष देणं आवश्यक आहे कारण ऐतिहासिक वारसा असलेल्या वास्तू ह्या जतन केल्या गेल्या पाहिजेत आणि सार्वजनिक बांधकाम खाते हे भ्रष्टाचाराचं कुराण झालेलं आहे। तिथं कुठेही कुणीही गेले 10 वर्षामध्ये लक्ष देत नाही। त्यांना मनमानी सार्वजनिक बांधकाम खात्याची चाललेली आहे। सार्वजनिक बांधकाम खात्याने जर ऑडिट करून जर त्याच्या स्ट्रक्चरल ऑडिट झालं असतं तर त्याला चांगले रिझल्ट दिसले असते, परंतु त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करायच्या अगोदर त्याच्यावरती वजनदार भिंत निर्माण केली। जे अधिकारी आहेत अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी लागेल त्याच्यावरती नाही ह्याचं पुन्हा ते जतन करावं लागेल। ज्या पद्धतीचं बांधकाम होतं त्या पद्धतीचं बांधकाम शासनाने करावं म्हणूनच सुरुवातीलाच पालकमंत्र्यांचं नाव घेतलं की पालकमंत्र्यांची भेट द्यावी। अनेक वास्तू या शहरामध्ये आहेत आणि शहराकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे। तर पालकमंत्र्यांनी आता त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत लोकांच्या त्यांनी लक्ष द्यावं या ठिकाणी। कारागृहाची भिंत कोसळण्यास कारणीभूत अधिकारी ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा ठाकरे शिवसेना आंदोलन करणार असा इशारा रुपेश राऊळ यांनी दिलाय। आज सावंतवाडी येथील कारागृहाचं बांधकाम जे एक 2-4 महिन्यापूर्वी झालं होतं ते आज पडलेलं आहे। मी त्याच वेळी आरोप केला होता की हे बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि ज्या जेईने एस्टिमेट केलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे। कारण हे बांधकाम खरं तर पुरे काळ्या दगडाचं होतं आणि त्याच्यावरती चिऱ्याचं आणि सिमेंटचं बांधकाम करणं खूप चुकीच्या पद्धतीने होतं आणि संबंधित जो जेई आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने ते एस्टिमेट केल्यामुळे आणि ठेकेदाराने खास करून हे काम निकृष्ट दर्जाचं केलं होतं। कारण ज्या पद्धतीने वाळू ज्या पद्धतीने चिरे हे वापरले होते हे निकृष्ट दर्जाचे होतं। त्यावेळी ते दिसत होते आणि हे फोटोही सुद्धा आम्ही दिले होते सार्वजनिक बांधकाम विभाग। तरी सुद्धा हे बांधकाम करून घेण्यात आलं आणि हे ऐतिहासिक असं कारागृह आज खऱ्या अर्थानं एक निकृष्ट दर्जाचं बांधकाम झाल्यामुळे
पडलेला आहे, त्याचा जो नावलौकिक होता, त्याचं जे काही सौंदर्य होतं त्याच्यामध्ये आज कुठे तरी बिघाड होताना दिसलेला आहे. आज खऱ्या अर्थानं दुःख होतंय की अशा तऱ्हेचं ऐतिहासिक कारागृह जे खऱ्या अर्थानं पर्यटकांना हात देणार होतं, पर्यटकांसाठी एक पर्यटन स्थळ ठरलं असतं, पण याचं कुठेतरी गालबोट लावण्याचं काम संबंधित बांधकाम विभाग असतील, इथे अकार्यक्षम लोकप्रतिनिधी आहेत यांच्यामुळे हे झालेलं आहे. आणि मी याविषयी आवाज त्यावेळी उठवला होता आणि याच्या पुढे सुद्धा आता तर खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन सुद्धा करणार. पुढच्या आठवड्यामध्ये सोमवार मंगळवारी हे आंदोलन असेल की या संबंधित सर्व जबाबदार अधिकाऱ्यांवरती, ठेकेदारावरती, ह्या सर्वांवरती कारवाई झाली पाहिजे, कारण हे सर्वजण या गोष्टीला जबाबदार आहेत. कारागृहाची भिंत हे ऐतिहासिक स्मारक होतं, त्याची जपणूक होणं आवश्यक होतं. काळजी घेतली असती तरी परिस्थिती आली नसती. या ऐतिहासिक गोष्टी फार कमी प्रमाणात आहेत. भारतात इतर संस्थानात फार कमी प्रमाणात अशा वास्तू दिसतात, असं मत इतिहास अभ्यासक डॉक्टर जे बुवा यांनी व्यक्त केलंय. हे जे आज रेलची भिंत पडली गेली त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, तर हे ऐतिहासिक स्मारक आहे आणि त्याचं जपणूक होणं गरजेचं होतं. त्याकरिता आवश्यक ते लक्ष देण्यात आलेलं नाही आणि तरी हे वेळच्या वेळेस दुरुस्त केलं असतं ही परिस्थिती आलेली नसती. आणि समाजानं त्याबद्दल जागृती दाखवली पाहिजे, कारण समाजामध्ये की नाही प्राथमिक आपलं त्या ठिकाणी आमचं जे काही प्राचीन कामं आहेत तिथली आणि त्याचं संरक्षण करणं हे कोणाच्या मनात येत की सावंतवाडीकरांच्या. सावंतवाडीतलं प्रत्येक गोष्टी वाड्याच्या निर्मितीपासून ते अगदी रेलपर्यंत किंवा अन्य काही या सगळ्या गोष्टी आहेत ऐतिहासिक, त्या ह्या ऐतिहासिक जपणूक करण्यासाठी आहेत. फार कमी प्रमाणात अशा प्रकारची डेव्हलपमेंट भारतातील इतर संस्थानामध्ये झालेली होती. याचं हे जपणं महत्वाचं आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून देखील त्याचा उपयोग होऊ शकेल. जुन्या वास्तूंची काळजी घेत काम होणं आवश्यक आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अशी प्रतिक्रिया आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. एक तर अशा जुन्या वास्तू असतात याच्याबद्दल योग्य ती काळजी घेऊन ही कामं झाली पाहिजेत. अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्याच्यामुळे एकतर त्या ठिकाणचं कैद्यांचे जे सेफ्टी असते म्हणजे कोणी पळून जाणार नाही याची तर काळजी घेतलीच पाहिजे. परंतु माझी खात्री आहे मी परत स्थानिक प्रशासनाशी बोलेन आणि याच्यामधून आपल्याला मार्ग काढायला लागेल. तर मी परवापर्यंत सावंतवाडीत पोहोचणार आहे, त्यावेळेला निश्चितपणे याच्या संदर्भात आम्ही काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. परंतु झालेला प्रसंग अत्यंत दुर्दैवी आहे. एक म्हणजे असं आहे की सेंट्रल जेल जे आहे ते आता ओरोसला बांधलेलं आहे, त्याच्या मुळातच तिथंच हे सर्व कैदी हलवावे असेच मी सुरुवातीपासून माझं म्हणणं होतं आणि त्याच्यामुळे ते घडलेलं नाही. दोन्ही जेल आज वापरामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये आज भिंत पडली आहे तर पुन्हा त्याचं आता रिस्टोरेशन होणं आवश्यक आहे. जर जुनं जेल वापरामध्ये नवीन जेल आलं असतं तर मग ह्या जुन्या जेलचं मेंटेनन्स झालं असतं. तर ते वापरात आहे परंतु नेमकं कशामुळे ते एकच जेल वापरलं जात नाही, कारण प्रत्येक ठिकाणी एकच जेल असतं.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सावंतवाडी जेलची संरक्षक भिंत कोसळली. विवाहितेनं का उचललं टोकाचं पाऊल. आणि वीज प्रश्नी निलेश राणेंनी सभागृह घेतलं डोक्यावर. बुलेटिन मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.